हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी सकाळी सुरुवात केली आहे व्हिडिओ बनवायला. तर आपल्या गृहिणींची म्हणजे प्रत्येकीची सकाळ, मग ती वर्किंग असो किंवा नसो, किचनमधूनच सुरुवात होते. तर तशीच माझी ही सकाळ किचनमधूनच सुरुवात होते. तर आता मी आज ॲक्च्युली भेंडीची भाजी आणि चपाती करते. भाजी चपाती हे फिक्स असतं आमचं, म्हणजे डेली म्हणजे लागतेच, टिफिनला वगैरे पण लागते. आणि रितेश पण चपाती खातो ना आवडीने, त्यामुळे चपाती असते. तर आता इथे तुम्ही बघू शकता, एका साईडला भेंडी मी भाजत ठेवली आहे आणि एका साईडला मी आता इथे पीठ मळून घेत आहे. आणि कारण भेंडीला भाजायला थोडासा वेळ लागतो. आपण कसं एकदम पटपट नाही भाजू शकत गॅस फास्ट करून, कारण ती कसं खाली लागू शकते भेंडी. आणि आता मी इथे भेंडीमध्ये ना 2 कोकम टाकत आहे. कोकम तर मी यूज करतच असते जेवणामध्ये, असं आंबटपणा वगैरे कशात पाहिजे असेल ना तर. आणि भेंडीमध्ये टाकते कारण भेंडीची भाजी अशी चिकट असते ना, तर तो चिकटपणा कमी व्हायला मदत होते. आणि इथे आता मी भाजी झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरंही ॲड करते. खोबरं पण भाजीमध्ये टाकते, कधी कधी शेंगदाण्याचं कूटही वापरते, म्हणजे कसंही माझ्या मूडवरती. तर आता मी इथे खोबरंच ॲड केलं आहे भाजीमध्ये. आणि इथे आता चपात्या बनवते. आणि तिथे बाजूच्या गॅसवरती इथे रवा भाजत आहे. उपमा बनवणार आहे आज, कारण बाबूला खायला पण देईल उपमा. ॲक्च्युली तो आवडीने खात नाही उपमा, म्हणजे रव्याचा शेवई उपमा असतो तो आवडीने खातो. हा त्याला आता मला जबरदस्तीच करावी लागणार आहे थोडंसं, म्हणून आता उपमा. आणि बहुतेक आता बघू डब्याला काय द्यायचं ते अजून मी ठरवलं नाही आहे. तर आता बघते. तर आता चपात्या माझ्या होतच आल्या. चपात्यांना मी कधी तूप लावते तर कधी तेल लावते, म्हणजे कसंही जेव्हा वाटेल तसं. आणि इथे रिदेश उठला होता आणि इथे कांदा खायला आला होता. मी त्याला आता बाहेर जायला सांगितलं. माहिती नाही, पण त्याला ना खूप सवय झाली. म्हणजे नुसता ना येऊन जाऊन असं मी कांदा कापत असली ना, तो ना येणार आणि तोंडात टाकणार कांदा. तर आता मी इथे उपमा बनवत आहे आणि भाजलेला रवा आता ऑलरेडी कांदा टोमॅटो भाजून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तो ॲड करत आहे. इथे उपमा बनवण्यासाठी ना रवा भाजायला ना भरपूरच वेळ लागतो. म्हणजे एकदम व्यवस्थित नाही भाजला ना तर व्यवस्थित होत नाही मग उपमा. मग उपमा व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला कसं रवा एकदम कमी गॅसवरती हळूहळू तो परतत राहावा लागतो असं. तर आता इथे माझा उपमा बनत आहे. साईडला चाय ठेवली आहे. कधी कधी चायमध्ये मी गूळ पण टाकते आणि कधी साखर. तर आज मी ॲक्च्युली साखरच टाकत आहे. आणि आज ही चाय मी बाबूला तर देणार नाही आहे कारण याच्यामध्ये आहे साखर. जर त्याला द्यायची असेल ना कधी, कारण तो आवडीने खातो चाय चपाती, तर मग मी चायमध्ये गूळ टाकते आणि मग सगळेच आम्ही मग गुळाचा चहा पितो. मग मी असा दोनदा असं वेगळा असा, साखरेचा वेगळा गुळाचा वेगळा असं करत नाही बसत. आणि आता इथे उपमा माझा होत आलेला. आणि वरून मी थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर, ह्याने टेस्ट चांगली येते उपम्याला, म्हणून मग वरून टाकते. आता माझ्याकडे खोबरं होतं म्हणून मी टाकते. कधी कधी मी नुसतंच म्हणजे जे असेल ते, जे घरामध्ये असेल ना त्याच्यामध्येच बनवते. आणि आता हे नेहमीचं ठरलेलं आहे, रिदेशचे योगा, थोडंसं एक्सरसाइज. तर हे मी त्याचं घेतेच. आणि आता त्याला पण सवय झाली आहे. आंघोळीच्या अगोदर त्याला मी असं घेऊनच बसते, असं थोडंफार, म्हणजे 10 ते 15 मिनटं होतातच त्याचे जेवढे आहेत ना ठरलेले एक्सरसाइज आणि योगा, ते करेपर्यंत तेवढा वेळ जातो. आणि स्वतःहून नाही करणार तो, मला त्याला इन्स्ट्रक्ट करावं लागतं, म्हणजे आता हे असं तसं. कारण थोडंसं तो असं ह्याच्यामध्ये ना कंटाळाच करतो. पण कसं त्याला पण आता सवय झाली. आणि मग घरातली बाकीची कामं, कपडे वगैरे सुकलेले काढून ठेवणे, घडी करणे, झाडू, ही तर कामं आपली रोजची चालूच असतात घरामध्ये. तर हे असंच सगळं माझं नेहमीचं ठरलेलं असं रुटीन असतं. आणि मग आता इथे सगळं नाश्ता, आंघोळ वगैरे सगळं झाल्यानंतर आता हे लोक सगळे चाललेत आपापल्या कामाला. रिदेश पण आता स्कूलसाठी रेडी झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि त्याला असं घाई लागली आहे, म्हणजे त्याला जायचं असेल ना तसं हे करणार, म्हणजे तयारी झालं ना बॅग वगैरे लावून, तर एकदम घाईत असणार तो, म्हणजे मला निघायचंच आहे आता लगेच असं. आता हे लोक चालले. आज मी जात नाही आहे, आज तो त्याच्या पप्पांबरोबर स्कूलला जातो आहे. तर आता वाजले 10:30 आणि आता मी बसली आहे नाश्ता करायला. आणि हे दोघं जण आता गेले आहेत. रितेशला सोडायला असतो त्याच्या पप्पांबरोबर गेला, आज मी नाही गेली, त्यामुळे जरासं मला थोडं बरं वाटते. नाही तर जेव्हा मी त्याला सोडायला जाते ना तर मला एकदम असं पटपट त्याच्यासोबतच आवरावं लागतं.
तर आता थोडंसं आरामात केलं. पण नाश्ता करायला मला एवढेच वाजतात म्हणजे कधी-कधी मी 10:40 10:40पर्यंत अशी घरी येते, मग तेव्हाच बसते. ह्याला जर मी कधी सोडायला गेली तर. तर आज फक्त थोडी लवकर बसली. आता लवकर म्हणजे तसं पण हा लेटच आहे 10:30 म्हणजे असं. आणि बाकी सगळं आता आवरलं, घरातली भांडी-बिंडी, साफसफाई सगळं झालं. तरी घासली तरी परत साठली आहेत भांडी थोडीशी, तर ती घासायची आहेत. कपडे झाले. कपडे ॲक्च्युली मी हाताने धुते, कधी मशीनला लावते. तर आता हातानेच धुवून टाकले. तर ते पण झालं. आता फक्त जेवण करायचं राहिलं आहे. चवळीचं बनवायचं आहे मला. चवळीची आमटी. तर आता नाश्ता करून झाल्यानंतर त्या आमटीचा मसाला बनवायचा आहे आणि मग नंतर आमटी टाकेन फोडणीला. कारण मला तर थोडंसं जायचं आहे आधारच्या ऑफिसमध्ये. आता रितेशसोबत गेली नाही कारण कसं माझं जरा आवरायचं पण होतं ना थोडंसं. त्याच्यामुळे मग आता जेव्हा जेवण वगैरे होईल त्याच्यानंतर मग आधारच्या ऑफिसमध्ये जाणार आहे. थोडंसं काम आहे पेंडिंग ते करायला. पण आता माहिती नाही 10:30 ते ओपन होतं. पण आता ते येतात की नाही माहीत नाही. कारण मागे जरा लवकर गेलेलो तेव्हा आम्हाला कळलं की 10:30 टायमिंग आहे. तर आता बघते जाणार. जर गर्दी असेल, मला वाटलं माझं काम होईल तरच थांबेल. तर जास्त गर्दी असेल तर नाही थांबणार. कारण कसं तिथे पण लाईन लागते. त्या दिवशी पण भरपूर जणं होते तिकडे. तर आता काय माहिती आज बघते आता. आणि आज मी एक्सरसाइज पण केली स्वतः. ॲक्च्युली अगोदर मी करायची रेग्युलर, पण आहे ना हल्ली थोडंसं माझं सुटलं होतं म्हणजे एक्सरसाइज करायचं. पण आज खूप दिवसांनी केली. जास्त नाही केली, फक्त 10 ते 15 मिनिटच, कारण मध्येच पाणी पण आलं होतं त्याच्यामुळे जास्त नाही भेटलं. पण असं जरा चांगलं वाटतं जरा असं म्हणजे स्वतःला वेळ दिल्यावरती. ॲक्च्युली एक्सरसाइज म्हणजे सर्वांनीच ॲक्च्युली नेहमीच केली पाहिजे. मी आता रिदेशची घेते पण कसं त्याच्यासोबत विचार करते करायला त्याच्यासोबत माझी पण मी त्याच्यासोबत जर एक्सरसाइज केली तर मग तो टाईमपास करणार म्हणजे तो काय ऐकणार नाही. मला माहिती आहे त्याचं, कारण मला त्याच्याकडून करून घ्यावं लागतं ना. मग तो असाच हे करणार, म्हणून मग मला त्याच्यासोबत असं जमत नाही करायला. त्याचंच मला असं सेपरेटली घ्यावं लागतं असं. तर आता ते एक काम केलं थोडंसं, तर जरा आता खरंच चांगलं वाटतं. असं ॲक्च्युली रोज टाईम भेटायला पाहिजे थोडासा, तर बरं वाटेल. बस. हळू. डबा पकड. थांब. आमटी घे. आमटी घे. थांब वेट. थांब. भाजी घे. चमच्याने घे, इथे वाढ थोडी. थांब हा. पकड. व्हेरी गुड. गुड. थांब ठेव. थांब, गरम आहे. आमटी घे. अहो आमटी वाढ. नो धर. नो आमटी. आमटी घे. घे. थोडी तरी घे. चल घे पटकन. नीट. हळू. आता तू घे. एक पण थेंब पडला नाही पाहिजे. हळू. छान झाली बाबू. घे नीट. हां हळू. हां थोडी घे. हां बघ. पडली, जाऊ दे, पडू दे. घे. पकड नीट. हां थांब. बस. मीठ. तर मी रितेशला घेऊन आली आत्ता आणि तिथे आधार ऑफिसमध्ये गेलेली, पण बाहेर एवढा चपला होता ना बापरे. आतमध्ये जाऊन असं बघितलं वाकून तर खूप मोठी लाईन होती एकदम. थांबण्याचा काही हेच नव्हता, विषयच नव्हता, कारण भरपूर लाईन होती. नंबर कधी येणार माहिती नाही. आणि तिथे एक माझी मैत्रीण पण भेटली होती. मग जरा वेळ तिच्याशी 2 मिनटं बोलत उभी राहिली आणि मग निघाली ह्याला आणायला. आणि तशी डायरेक्ट घरी आली. ह्याला घेऊन जायचा परत विचार करत होती, पण म्हटलं नको, हा काय राहणार नाही ना तिकडे आणि मला जमणार पण नाही मला एकटीला ह्याला हँडल करायला तिकडे. आता घरी आली आणि आता जेवायला बसला आहे तो. फक्त भेंडीची भाजी नाही खायची आहे रितेश.
स्पून घेऊन ये जा आणि सगळं मिक्स कर. रिदेशची फेवरेट भाजी आहे भेंडीची भाजी. म्हणजे मी त्याला डब्याला उपमा दिलेला, पण मला वाटतं थोडाच खाल्ला नाही त्याने उपमा. नाहीतर नेहमी डब्बा खातो तो, चपाती भाजी दुसरं काय दिलं ना तर खातो. उपमा आज नाही खाल्ला. आणि सकाळी फक्त मी जबरदस्ती केली म्हणून थोडं नाही, ॲक्च्युली मी सगळंच हे केलेलं त्याला, सगळं जेवढा त्याला वाढलेला ना तेवढा सगळा. आणि आता फक्त भाजी खातो आहे. पूर्ण मिक्स कर आणि सगळं खा, पूर्ण मिक्स कर. आणि मी आता माझ्यासाठी कोकम सरबत केलं. मी ना ॲक्च्युली आम्ही चालत आलो, जरासं ऊन होतं ॲक्च्युली. आता पाऊस नाही आहे पण आता ऊन नाही, पण आता आम्ही आलो ना आणि मी जाताना पण चालतच गेलेले, कारण आमच्या इथे सगळं खोदून वगैरे ठेवलं आहे ह्या साईडला पुढे दीपाली पार्कला. मी चालत गेली आणि चालत आली तर मला जरा दमायला झालं, ऊन पण होतं, म्हणून मी कोकम सरबत आता पिते. आणि मला आवडतो पण असंच, त्याच्यामुळे पिते. ए रिदेश, स्पून घेऊन ये. स्पूनच आणायला गेला आहे. आणि आणि मी काय बोलत होती, आपण मुलांची अशी ॲक्टिव्हिटी तर घेतच असतो, पण आहे ना जे पण म्हणजे आपल्या घरातली अशी कामं असतात ना, त्यांची कामं त्यांच्याशी रिलेटेड, म्हणजे त्यांची स्वतःची सेल्फ स्किल म्हणतो ना आपण, लाईफ स्किल, तर ती पण मध्ये मध्ये त्यांना अशी सांगत राहायची. म्हणजे त्यांच्या हाताने ते लोक असं काय करू शकतात ना, अशी कामं अशी मध्ये मध्ये, म्हणजे कसं त्याची पण हॅबिट त्यांना लागली पाहिजे. जसं मी आता तुम्ही बघितलं असेल ना, त्याला जेवण वगैरे वाढायला मी त्याला स्वतःच हे केलं, हात धरलेला त्याचा असं मध्ये मध्ये, पण कसं थोडंसं सवय व्हायला पाहिजे ना त्यांना पण. त्याच्यामुळे मध्ये मध्ये आपण बाकीचं तर करतोच अभ्यास वगैरे, पण मध्ये मध्ये ते पण असं सांगत राहायचं. चप्पल घालायला येत नसेल तर चप्पल घालणे, डावी कुठली उजवी कुठली ते सांगणे, तर अशी कामं. तर आता तो बसला आहे, आता माहिती नाही जेवेल की नाही. जेवेल. चवळी पण आवडते तशी त्याला. बघ कसा करतोय, नो नीट. तर चला आता मी माझी कोकम सरबत पिते आणि मग नंतर मी थोड्या वेळाने जेवते, याचं झाल्यानंतरच जेवते. आणि मला सांगायचं राहिलं, त्या दिवशी ना ह्याचं स्पीचची असेसमेंट झाली होती. म्हणजे मी जास्त सेशन घेतलेलं नाही, तसं महिन्यातून 2 सेशनच अटेंड करणार आहे. तर कारण थोडंसं पर्सनल प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळेच, म्हणजे स्पीचचे सेशन, स्पीच थेरपी. तर त्या दिवशी असेसमेंट झाली ह्याची, आणि म्हणजे तेच क्वेश्चन आन्सरिंग वगैरे असं. त्याने मला काय विचारलं असं प्रश्न ह्याच्याशी रिलेटेड, तर मी सगळं सांगितलं ह्याचं काय आहे, हा काय करतो, ह्याला काय येतं काय नाही. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे त्यांनी काय सांगितलं ते मी तुम्हाला सांगते. तर ते असे बोलले की नाही आतापासून म्हणजे ह्याला काय पण असं इन्स्ट्रक्शन किंवा काय एखादी कमांड वगैरे दिली ना तर हातवारे करायचे नाही, म्हणजे त्याला इशारे द्यायचे नाहीत. म्हणजे त्यांनी मला असं एक टास्क दिलं आहे की त्याला इशारे द्यायचे नाहीत, त्याला नुसतंच बोलायचं की हे कर, किंवा हे त्याला समोर म्हणजे कोण असेल XYZ व्यक्ती त्याला देऊ नये, किंवा पप्पा असेल तर पप्पांना हे दे असं. तर हातवारे न करता, कारण मी त्यांना बोलली होती ना त्याला इन्स्ट्रक्शन तसे कळतात, मध्येच कधीतरी मी असे हातवारे करते, एखादी वस्तू त्याला नाही समजली तर माझा पटकन असा हात जातो, म्हणजे मला असं सवय झाली पटकन असं. मग तेव्हा ते बोलले की आपल्याला असं काढून घ्यायचं आहे की त्याला जे विदाऊट प्रॉम्प्टिंग त्याला नुसतं वर्बली इन्स्ट्रक्शन समजतात का असं. आणि अजून ते बोलले की नो, अजून ते बोलले की म्हणजे जास्त एनर्जी आहे ह्याच्यामध्ये, तर ती एनर्जी आपल्याला कमी करायची आहे अगोदर थोडीशी. म्हणजे अंडरस्टँडिंग तर आहे, पण अजून अंडरस्टँडिंग वाढली पाहिजे. आणि अजून ते बोलत होते की एनर्जी ह्याच्यामध्ये जास्त आहे, तर ती थोडीशी कमी झाली पाहिजे. आणि ते मला बोलले तुम्ही तर मला असं तुम्ही तर त्यांना तुम्ही याला स्वीट देत नसाल ना, तर मी म्हटलं की नाही देत स्वीट, फक्त कधीतरी कोणाच्या बड्डेला वगैरे गेलो तर ते बोलतात की ॲक्च्युली नाही, आपण म्हणजे जरासं देतो, एवढंसं जरी त्यांना दिलं ना, म्हणजे ते जे बोलले ते सांगते, आपण एवढंसं त्यांना दिलं ना तर त्यांची एवढी हायपर ॲक्टिव्हिटी वाढते, म्हणून शक्यतो नाही द्यायचं असं. तुम्ही त्याला ते गूळ वगैरे असं कधीतरी देते, ते मी काय बोललीच नाही असं. तर ते तर एवढं झालं. आता बघू कसं तुमच्या, तेच म्हटलं ॲक्च्युली मला त्या दिवशीच्या ब्लॉगमध्ये शेअर करायचं होतं मागे, आता तुम्ही टाकला तो, पण मला ना राहून गेलं, ते लक्षात नाही आलं. आता म्हटलं चला आता तरी सांगू. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि आम्ही गेलो आहे आता सायकल चालवायला, खाली आलो आहे. ॲक्च्युली 7 वाजलेत वाटतं, आता खूप लेट झाला आम्हाला. पकड, हां बस बस.
आणि रिदेशच्या सायकलला ॲक्च्युली काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. काय झालं आहे तेच कळत नाही आहे. त्या दिवशी पडली होती तेव्हा तेव्हापासून आता स्लो चालायला लागले. त्याला जमत नाही एवढी चालवायला. काय माहिती तो हे होतो आहे जरा पॅडल मारायला त्याला प्रॉब्लेम होतो आहे. नीट जा, हां जा, हळू जा, हळू बस, हां जा, हां तूच घे, तूच कर, हां जा. चैनला पण थोडासा जंग पकडलाय. हळू चालव हा. तो कशी तरी चालवतोय तो. म्हणून मध्ये मध्ये तो हे होतोय. स्मूथ चालवायला नाही जमत आहे त्याला. वरती बघ, खालून चालवायची तर हळू चालव. तर चला आता ह्याची सायकलिंग तर सुरू राहील अजून थोडा वेळ. आणि मी आता हा व्लॉग इथेच एंड करते. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.